बाबल्या हा? काय काय कसा काय बरं बा हो. हा इलाय का आता झाले 4 दिवस मुंबईवरून आलो. हा मग हल्ली 3-4 वर्षांना आहेत ती हाडे दिसता ना 3-4 वर्षांनी इले दिसता हो. हा मग ते काय करतोस? काय करतय दी सांग ना तुका सत्यनारायणची पूजा हा ना ते का हरियाई होई ती लाय तू कधी आहे पूजा? कधी आहे पूजा अरे उलट चाल. काय भाई पोरा ही हा मेरे कायच ना म्हणून वर्षान एकदा तरी हाडूचा भुरग्यांका गावात निघे हा असं असता म्हणून काय ना असं त्याला काय माहिती